स्वानंद नेमन कोकणी कट्टा या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपीचा नाव स्वीट कॉर्न चाट। त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी बॉईल केलेले स्वीट कॉर्न घेतले आहेत। लाल तिखट, काळं मीठ, चाट मसाला, बॉईल केलेले हरभरे, कोथिंबीर, एक टोमॅटो, एक कांदा, एक लिंबाचा रस आणि हा बटाटा एक उकडून स्मॅश करून घेतलाय। आता आपण सगळं मिक्स करून घेऊया। स्वीट कॉर्न, हरभरे, आता बटाटा, कांदा, टोमॅटो, लिंबाचा रस, आता कोथिंबीर, आता आपण मिक्स करून घेऊया। आता आपलं मिक्स करून झालंय। वाव, किती कलरफुल दिसते। मी आता टेस्ट करून दाखवतो। वाव, किती टेस्टी झालंय। आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राइब करा।